नमस्कार. दिवाळी हा सण सर्वत्रच अत्यंत उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. हा सण शरद ऋतूच्या मध्यभागी येत असतो. या काळात नव्या धान्याची पिके तयार होऊन काढणी आणि इतर कामे होऊन नवे धान्य घरात येण्यास सुरुवात झालेली असते. त्यामुळे सर्वत्र आनंद असतो आणि या आनंदाचा उत्सव म्हणजेच दिवाळी. दिवाळीच्या 3 दिवसानिमित्त पौराणिक कथा परंपरा याबाबत धर्मग्रंथामध्ये अनेक संदर्भ आढळतात. लक्ष लक्ष दिव्यांनी अवघ्या आसमंत उजळणारी प्रकाशमान करणारी दिवाळी संपूर्ण भारतवर्षात आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. दिवाळी सणानिमित्त अनेक पौराणिक कथा आहेत. तसेच धर्मग्रंथपथही दिवाळीविषयी अनेक संदर्भ परंपरा यांचा उल्लेख आहे. काही ग्रंथकाराच्या मते दिवाळी ही 3 दिवसाची असते, तर काही ग्रंथकार फक्त प्रतिपदा आणि आमोशा हे दोनच दिवस दिवाळी असल्याचे सांगतात. धर्मशास्त्रामध्ये अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशी असे म्हणतात. धनत्रयोदशी हा दिवस दिवाळीच्या सणाला जोडून येतो. धनत्रयोदशीच्या अगोदर वसुबारस असते. या दिवशी गायीची आणि त्यांच्या वासराची पूजा केली जाते. त्यांना गोडाधोडाचा निवेद दाखवला जातो. वसुबारसेनंतर धनत्रयोदशी येते. पण दिवाळीच्या दिवसात धनत्रयोदशीची गणना होत नाही. धनत्रयोदशीच्या तिथीला आपल्या दीर्घायुष्यासाठी यमराजाला प्रसन्न करण्यासाठी दीपदान करण्यास सांगितले गेले आहे. दीपदानामुळे माणसाला अपमृत्यू येणार नाही असे सांगितले आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरातील अलंकार, सोने, नाणे हे सर्व स्वच्छ करून त्याची पूजा केली जाते. तसेच या दिवशी कुबेर, लक्ष्मी आणि विष्णू यांची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी आयुर्वेदाचे प्रवर्तक श्री धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. रूढ अर्थाने दीपावलीचा पहिला दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून 16 सहस्र नारीची मुक्तता केली. त्यामुळे हा दिवस आनंदाने घालवावा असा त्यातला एक भाग आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला. या दिवशी अभंग स्नान करावे आणि तेही अरुणाद्वयापूर्वी करावे असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळेच नरक चतुर्थीच्या दिवशी पंचांगात आपल्याला चंद्रोदय दिलेला असतो. याचे कारण म्हणजे चंद्रोदयापूर्वी आपले स्नान झालेले असावे. या दिवशी अमावस्या असल्याने सूर्य आणि चंद्र एकाच ठिकाणी असतात, त्यामुळे आपल्याला चंद्र दिसत नाही. त्यामुळे असे म्हटलेले आहे की सूर्योदयापूर्वी आपले स्नान झालेले असते. अभंग स्नानानंतर या दिवशी फराळ करण्याची प्रथा आहे. यामध्ये प्रामुख्याने तेलकट पदार्थ अधिक प्रमाणात असतात. याचे कारण पुढे येणाऱ्या थंडीच्या काळासाठी ही ऊर्जा त्यातून मिळावी असे अपेक्षित आहे. दिवाळीचा फराळ हा एकट्याने वा कुटुंबाने घ्यायचा असा अभिप्रेत नाही, तर समाजातील प्रत्येक स्तरातील व्यक्तीला हा आनंद आपण दिला पाहिजे. म्हणूनच मित्रमंडळी, आप्तेष्ट, शेजारी पाजारी यांच्या समेत या दिवसात फराळ करावा किंवा त्यांच्या घरी फराळाचे पदार्थ द्यावेत. त्याचबरोबर ज्यांना हा फराळ बनवणे शक्य नसते त्यांनाही तो द्यावा अशी परंपरा आहे. समाजातील समानता टिकून राहावी अशा भावनेने फराळाचे आदानप्रदान करावे हे या दिवसात होत असते. नरक चतुर्दशी दिवशी अपमृत्यू येऊ नये म्हणून यमाची 14 तर्पणे करायला सांगितलेली आहेत. तर्पण फक्त पितरासाठीच करायचे असते असा अनेकाचा समज आहे, पण देवासाठीही तर्पण केले जाते. यम हा आद्यपितर आहे. यम, धर्म, मृत्यू, अंतक, वैवस्यत, काल, सर्वभूत, क्षयकर, औदुंबर, नील, परमेश्वर, रूपदोर, चित्र आणि चित्रगुप्त आदी 14 नावांनी या दिवशी तर्पण करवायचे असते. नरक चतुर्दशी आणि भाऊबोज या दिनी दिवशी ही तर्पणे करावीत. ज्यांचे वडील हयात नाहीत त्यांनी पाण्यात तीळ घालून, ज्यांचे वडील हयात आहेत त्यांनी पाण्यात अक्षता घालून तर्पण करावे असे सांगितलेले आहे. नरक चतुर्दशीनंतर येणारा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. हा दिवस आमोशेचा आहे. लक्ष्मीपूजनाला आमोशा चालते, पण इतर पूजनाच्या दिवशी का चालत नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. पण हा मुहूर्तशास्त्राचा विषय आहे. मुहूर्तशास्त्राने आमोशाला वर्ज्य सांगितले आहे. पण धर्मशास्त्राप्रमाणे समुद्रमंथनातून लक्ष्मीचा जन्म झाला तो आमोशाच्या दिवशी. दुसरी गोष्ट म्हणजे बलिराजाने सर्व देवांना कैद केले होते. त्यावेळी भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण करून सर्व देवांची सुटका केली.
या वनदिवासात लक्ष्मी होती आणि याच दिवशी तिचीच मुक्तता झाली म्हणूनही या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. अथर्ववेदामध्ये या संदर्भात एक सूक्त दिलेले आहे, सर्व देव माझ्या ठिकाणी निवास करतात, त्यात साजेदी देव, इंद्रादी देव हे सर्व वेगवेगळे देव माझ्यामध्ये राहतात, त्यामुळे मी इतकी पवित्र आहे की माझे पूजन हे झालेच पाहिजे. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे धर्मशास्त्र सांगते. पूर्वी खास करून व्यापारी वर्गच प्रामुख्याने लक्ष्मीपूजन करायचा, पण आता सर्वत्रच घराघरातून लक्ष्मीपूजन केले जाते. ही पूजा प्रदोष काळात करावी. साधारणपणे प्रदोष काळ हा त्या त्या गावच्या सूर्यास्तानंतर 2.5 तास असतो. त्या 2.5 तासातच ही पूजा आपल्याला करायची असते. धर्मशास्त्राने लक्ष्मीपूजनासाठी नियम सांगितले आहेत. लक्ष्मीपूजनासाठीची आमोशा येताना ती प्रदोष काळ व्यापिनी घ्यावी असे म्हटले आहे, त्यामुळे ही पूजा प्रदोष काळातच केली पाहिजे. पुराण कथाप्रमाणे या दिवशी लक्ष्मी रात्रभर संचार करत असते. तिला राहण्यासाठी ती घर शोधत असते, जिथे तिला स्वच्छता, सौंदर्य, चारित्र्य संपन्नता, कर्तव्यदक्षता, संयमी धर्मनिष्ठा असे गुण दिसतात, तिथे ती वास करण्यास जाते. लक्ष्मीपूजनानंतर दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. येथेही प्रदोष काळात बळीराजाची पूजा करायला सांगितले आहे. बळीराजा हा देवाचा राजा इंद्र आहे असे धर्मशास्त्र सांगते. बळीराजाची पूजा करताना विरेचन पुत्र बळीराजा, तुला माझा नमस्कार असो. भविष्यातील इंद्र व असुर शत्रू आहेस, तू माझ्या पूजेचा स्वीकार कर अशी प्रार्थना करावी. बळीराजा हा मुळात दैत्यकुळातला असला तरी तो अत्यंत सुंदर राज्य करणारा होता. असुर कुळातील असला तरी तो प्रल्हादाचा मुलगा असल्याने त्यावर विष्णूभक्तीचे झालेले संस्कार होते, त्यामुळे तो विष्णूभक्तीही करत होता आणि कुशल प्रशासकही होता. भाद्रपद महिन्यात वामन द्वादशी असते. त्या वामन द्वादशीला कथेत हे सर्व सांगितले गेले आहे, त्याचा संदर्भ इथे येतो. आसुर कुळातील आसुरनी हा बळीराजा अत्यंत दानशूर होता. दानवी कुळाच्या दोषामुळे त्याने सर्व देवासहित लक्ष्मीलाही बंदिवान बनवले. त्यावेळी सर्व देवांना मुक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला. ते बटू बनून बळीराजाच्या यज्ञाच्या ठिकाणी दान मागायला गेले. आसुरांचे गुरु शुक्राचार्य यांनी बळीराजाला हे दान देण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांनी बटूच्या अवतारात आलेल्या भगवान विष्णूला ओळखले होते. विष्णूने दानासाठी मागितलेली 3 पावले जागा देण्यास बळीराजाने सहमती दर्शवली. या 3 पावलात भगवान विष्णूंनी 2 पावला स्वर्ग आणि पृथ्वी आपले आणि 3रा पाय बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला पाताळात धाडले. बळीराजा दैत्यकुळातला असला तरी त्याच्या सर्व सत्क्रियाबद्दल वर्षातून एकदा या तिथीला त्याची पूजा करण्यात येईल असा वर त्याला भगवान विष्णूंनी दिला, त्यामुळे या प्रतिपदेला बळीराजाचे पूजन केले जाते. या बलिप्रतिपदे दिवशी वहीपूजन केले जाते. या दिवशी विक्रम संसाराला प्रारंभ होतो. पूर्वी व्यापाऱ्याचे हे वर्ष आश्विन अमावस्येला संपत असे आणि कार्तिक प्रतिपदेला सुरू होत असे. जुन्या सर्व खतावण्या या कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासूनच सुरू होणाऱ्या असत. आजही गुजरात प्रांतात निघणाऱ्या पंचांगाची सुरुवात कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून होते, कारण त्यांच्याकडे विक्रम संवत्सर आहे, आपल्याकडे शालिवांशक आहे. काही लोकांच्या घरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच वहीपूजन होते, तर काही जण आमोशेच्या रात्री आणि प्रतिपदेच्या पाठी वहीपूजन करतात. बलिप्रतिपदेच्या दिवशी घरातील सवासणू स्त्री आपल्या पतीला ओवाळत असते, याला दिवाळी पाडवा असे म्हणतात. याच दिवशी गोवर्धनाची पूजा केली जाते. श्रीकृष्णाने इंद्राच्या कोपापासून गावकऱ्यांच्या रक्षणासाठी गोवर्धन पर्वत उचलून सर्वांना अभय दिले याची आठवण म्हणून या दिवशी घरात पर्वताची प्रतिकृती तयार करून त्याची प्रतिकात्मक पूजा केली जाते. भगवंतांनी केलेल्या पराक्रमाबद्दल त्याला वेगवेगळ्या पदार्थाचा अन्नकूट बनवून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीज येते, याला यमद्वितीयाही म्हटलेली आहे. या दिवशी यमराज आपली बहीण यमीच्या घरी भोजनाला गेले, म्हणून या दिवशी प्रत्येक भावाने या दिवशी आपल्या बहिणीच्या हातचे भोजन करावे आणि तिचा सत्कार करावा, भेटवस्तू द्याव्यात असे शास्त्र सांगते. ज्याला सख्खी बहीण नसेल त्यांनी अन्य बहिणीच्या हातचे भोजन करावे असे सांगितलेले आहे. ज्या स्त्रियांना भाऊ नसतो त्या चंद्राला आपला भाव म्हणून ओवाळतात. यमद्वितीयेच्या दिवशी यमधर्म, यमदूत, चंद्रगुप्त, मार्कंडेय आणि पितर यांची पूजा करायला सांगितलेली आहे. उत्तर प्रदेशात काही ठिकाणी स्त्रिया दारावर काव्याने भाऊ बहिणीचे चित्र काढतात आणि त्याची पूजा करतात.
यावेळी पूजा करणारी स्त्री आपल्या हातात मुसळ घेऊन ते जमिनीवर जोराने आपटते आणि जो माझ्या भावाचा द्वेष करेल त्याची तोड मी मुसळ्याने फोडेल असेल म्हणते. भावाप्रती असलेल्या या बहिणीच्या प्रेमाचा हा एक भाग आहे. भगिनी हा शब्द धन यश स्त्री यावरून आलेला आहे. ज्याला बहीण आहे तो खरोखरच धनवान आहे असे म्हटलेले आहे. त्या दृष्टीने भाऊबीजा सण महत्त्वाचा असतो. दिवाळी हा उत्सव खास करून दिव्याचा उत्सव आहे, त्यामुळेच दिवाळीतील तिन्ही दिवस आपण वेगळ्या प्रकारचे दिवे लावून उत्सव साजरा करतो. त्रयोदशी चतुर्दशी आणि अमावस्या या तिन्ही दिवशी माणसाने अपमृत्यू टाळावा यासाठी दिवे लावावेत असे धर्मशास्त्र सांगते. या निमित्ताने दीप या शब्दाची व्याख्या जाणून घेणे आवश्यक आहे. जो स्वतः प्रकाशित करून दुसऱ्याला प्रकाशित करतो तो दीप. दीप हा अग्नी किंवा तेजाचे प्रतीक आहे. हा दीप धर्म अर्थ काम आणि मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थ मिळवून देणारा आहे. हा तेजोमय आहे. आपण रोज संध्याकाळी आपल्या घरातील देवघरात दिवा लावतो, पण दिवाळीतील दिवे आनंद व्यक्त करण्यासाठी लावले जातात. आपल्याकडे दिवा वळण्याची प्रथा आहे. या ओवाळणीला औक्षण म्हटले जाते. औक्षणेचा अर्थ आयुष्यवर्धन असा होतो. ज्याला आपण ओवाळतो त्याचे आयुष्य वाढते असा यामागचा अर्थ आहे. म्हणूनच आपल्याला निरनिळ्या वेळी निरनिळ्या ठिकाणी आणि निरनिळ्या दिव्याने औक्षण करण्यास सांगितलेले आहे. दिव्यांचे प्रकार असतात. देवळात लावल्या जाणाऱ्या दिव्याला नंदादीप म्हणतात. विवाहाच्या वेळी ऐरणी दान त्या केले जाते, त्यावेळेस आपण पिठाचे दिवे बनवतो, त्याला पिष्टदीप असे म्हटले जाते. पूर्वीच्या काळी ओळण्यासाठी लांबण दिवा असायचा. जुन्या घरामध्ये हा लांबण दिवा दोन खोल्यातील उंबरठ्यावर ठेवलेला असे. त्याचा उजेड हा दोन्ही खोल्यातून पडावा हा त्यामागचा उद्देश होता. याकडे प्रतिकमतने पाहिल्यास दिवाळीचा आनंद जसा माझ्या घरात निर्माण व्हायला हवा तसाच आनंद दुसऱ्याच्या घरी निर्माण करणे हेही आवश्यक आहे. म्हणूनच दिवाळी किंवा दीपोत्सव हा व्यक्ती किंवा एका कुटुंबाचा सण नसून सार्वजनिक सणाप्रमाणे आपण साजरा केला पाहिजे. अशा प्रकारे ही दिवाळी वसुबारसेपासून सुरू होते आणि या दिवाळीच्या सणाची ही माहिती जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.